नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आयसोलेशन या चॅप्टरमधील एक आर्टिकल, ते म्हणजे टोटल एनर्जी ऑफ ए पार्टिकल परफॉर्मिंग लिनियर SHM. टोटल एनर्जी इज नथिंग बट सम ऑफ द कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी. सो फर्स्ट वी सी दी कायनेटिक एनर्जी, देन वी सी दी डेरिवेशन ऑफ पोटेन्शियल एनर्जी, अँड बाय गेटिंग दी कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी, देन we will get the total energy. So first we see the kinetic energy. Before that we consider the particle performing linear SHM along AOB path. Here denotes the AOB path. So B is the positive extreme position, O is the mean point or mean position, and A is the negative extreme position. So small a denotes here is a amplitude of the linear SHM path. So maximum displacement from mean position means O to A is nothing but amplitude. Similarly, O to B distance is nothing but also amplitude. Suppose we consider at any position of the particle, here P position, so which is at a distance x from the mean position. So at the P position, the force acts on the particle which is directed towards mean position always. So displacement from mean position here and force acts on the particle directed towards mean position here also gives the displacement and force are oppositely directed. So next we see the kinetic energy. First, the velocity, we know that the velocity of a particle performing linear SHM at a distance x from the mean position, v is equal to plus minus omega square root of a square minus x square. We already get the derivation of this velocity. The general formula for kinetic energy is 1/2 mv². So therefore put the value of velocity, this value, by squaring on both sides, v square is equal to omega square in bracket a square minus x square. या ठिकाणी या व्हॅल्यूचा स्क्वेअर करायचा आहे, तो स्क्वेअर असा येईल व्ही स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर, हे स्क्वेअर रूट निघून जाईल, कंसामध्ये राहील ही ती किंमत ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. ही व्ही स्क्वेअर करून किंमत या फॉर्म्युलामध्ये ठेवली असता कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला 1/2 mv² इन ब्रॅकेट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. सो दिस कन्सिडर द इक्वेशन फर्स्ट. सो दिस इज द सिम्पल डेरिवेशन ऑफ कायनेटिक एनर्जी. Here we know that the k is equal to m omega square. In differential equation we put the value of omega square is equal to k upon m. So therefore k is equal to m omega. So therefore kinetic energy is equal to 1/2 k a in bracket a square minus x square. Ita m omega square chi kimmat ita phakta k thevlele ahe. So this is the derivation or expression for kinetic energy of a particle performing linear SHM. आता या ठिकाणी आपल्याला ही kinetic energy mean position आणि extreme position ला जर काढायची असेल, तर at mean position x is equal to 0. x is equal to 0 ही किंमत इक्वेशन एक मध्ये ठेवली तर x ची किंमत 0 झाली आणि kinetic energy येईल 1/2 m ω² a² कारण कायनेटिक एनर्जी ज्या अर्थी व्हॅलॉसिटी मॅक्झिमम असते मीन पोझिशनला, त्याच अर्थी कायनेटिक एनर्जीसुद्धा मॅक्झिमम असते मीन पोझिशनला, कारण कायनेटिक एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्ही स्क्वेअर. व्हॅलॉसिटी मॅक्झिमम म्हणजे कायनेटिक एनर्जीसुद्धा मॅक्झिमम, म्हणून मीन पोझिशनला कायनेटिक एनर्जी मॅक्झिमम येते. आता पाहूयात आपण एक्स्ट्रीम पोझिशनला कायनेटिक एनर्जी किती येते ते. एक्स्ट्रीम पोझिशन म्हणजे कोणता पॉईंट, तर या डायग्रॅममध्ये ए पोझिशन आणि बी पोझिशन. मग एक्सची किंमत, एक्स म्हणजेच काय, तर हे डिस्टन्स आहे एक्स, हे अंतर वाढत गेलं बी पॉईंटपर्यंत, म्हणजे किती अंतर कव्हर झालं, तर ए अंतर कव्हर झालं, के स्मॉल ए, दिस इज नथिंग बट ॲम्प्लिट्यूड. ही एक्सची किंमत या फॉर्म्युलामध्ये ए ठेवली असता कंसामध्ये ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर होईल, ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर झिरो, झिरो इंटू 1/2 mv², दिस इज नथिंग बट झिरो. सो कायनेटिक एनर्जी ॲट एक्स्ट्रीम पोझिशन मीन्स ॲट बी पॉईंट अँड ॲट ए पॉईंट is 0. Then we see
the potential energy. When a particle is at a distance x from mean position, so therefore force acts on the particle at p position is given by F is equal to minus kx. हे रिस्टोरिंग फोर्सचा फॉर्म्युला आहे. या ठिकाणी या डायग्राममध्ये पाहिलं आपण डिस्प्लेसमेंट आपण मेजर केलं मेन पोझिशनपासून पी पॉईंटपर्यंतचा. त्या पी पॉईंटवरती पार्टिकलवरती फोर्स ॲक्ट होतो तो डायरेक्टली टुवर्ड्स मेन पोझिशन. डिस्प्लेसमेंट ह्या दिशेने आहे तर फोर्स काय आहे मेन पोझिशनच्या दिशेने आहे. म्हणून इथं निगेटिव्ह साईन आलेलं आहे एफ इज इक्वल टू मायनस के एक्स वेअर के इज फोर्स कॉन्स्टंट. सो we have to first obtain the work done for a small displacement. आता या ठिकाणी झिरोपासून ही डिस्प्लेसमेंट हळूहळू वाढत गेलं बी पॉईंटला. तर टोटल वर्क डन या पार्टिकलचं काढायचं आहे ओ टू बी पॉईंटपर्यंत जाण्यासाठी. म्हणजेच झिरो टू ए एवढ्या डिस्टन्सपर्यंतचं वर्क डन काढायचं आहे. त्या अगोदर आपल्याला स्मॉल वर्क डन काढायचं आहे डी डब्ल्यू ड्यू टू द स्मॉल डिस्प्लेसमेंट डी एक्स. For further small displacement dx, work done on the particle is given by work done is equal to force into displacement. This is the general formula for work done. In next step, dw is equal to minus in bracket minus kx into dx. The dw is small value ahe. General formula ka ahe ya thikani parat ekda dakhoto hai. For work done is equal to force into displacement. dw is equal to f into displacement. Displacement kiti ghyaycha tar he small displacement dx ghyaycha. dx sathi work done dw force chi kimmat hi ahe ashi thevayche. Mhanun next step madhe dw is equal to minus in bracket minus kx into dx. Ata ya thikani वर्क डन आणि फोर्स यामध्ये सुद्धा डायरेक्टली प्रोपोर्शनल रिलेशन असल्यामुळं फोर्स आणि डिस्प्लेसमेंटमध्ये जर अपोजिट रिलेशन असेल तर वर्क डन आणि डिस्प्लेसमेंटमध्ये सुद्धा अपोजिटली रिलेशन असेल. म्हणून ते या ठिकाणी हे निगेटिव्ह साईन आलेलं आहे. सो डी डब्ल्यू इज इक्वल टू मायनस इन ब्रॅकेट मायनस के एक्स इंटू डी एक्स. ही फोर्सची किंमत आहे हे डिस्प्लेसमेंट आहे. सो मायनस इंटू मायनस प्लस. सो डी डब्ल्यू इज इक्वल टू kx into dx. So by getting the total work done during the displacement 0 to x by getting the integration of equation 3 we get. Ata he total work done kadlela in order to displace the particle from 0 to x sathi ghaycha ahe. Manun ha formula jo ahe to w is equal to integration of dw. स्मॉल क्वांटिटीवरून जर लार्ज क्वांटिटी काढायची असेल तर इंटिग्रेशन घ्यायचं आहे या ठिकाणी. म्हणून इथं इंटिग्रेशन आणि इथं लिमिट आहे याला म्हणायचं आहे लिमिट 0 टू x. इथपर्यंत किती वर्क डन घडून आलेलं आहे ते काढायचं आहे. डी डब्ल्यूची ही किंमत इथं ठेवलेली आहे. के कॉन्स्टंट आहे फोर्स कॉन्स्टंट आहे तो इंटिग्रेशनच्या बाहेर घ्यायचा आहे. तो इंटिग्रेशनच्या बाहेर घेतल्यानंतर तो इंटिग्रेशनच्या बाहेर घेतल्यानंतर इंटिग्रेशन टू द लिमिट 0 टू x डी एक्स असा फॉर्म्युला तयार होईल. आणि इंटिग्रेशनचा जनरल फॉर्म्युला जो आहे तो तुम्हाला अगोदरच्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. इंटिग्रेशन x टू द पॉवर n डी एक्स इज इक्वल टू x टू द पॉवर n प्लस 1 डिवायडेड बाय n प्लस 1. त्या फॉर्म्युल्यावरून हे डेरिव्हेशन घेतलेलं आहे. हे मग इथं लिमिट ठेवलेलं आहे 0 इथं x आणि याचं उत्तर काय येणार आहे x स्क्वेअर डिवायडेड बाय 2. x ची पॉवर 1 न वाढते इथं पॉवर 1 आहे काय नाही म्हणजे 1 आहे त्याच्यामध्ये 1 ॲड केलं x स्क्वेअर झालं आणि त्याच पॉवरने डिवाईड करायचं हे त्याचं उत्तर असेल. हे डायरेक्ट लक्षात ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे के इंटू एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय 2. आता हे लिमिट आहे हे लोअर लिमिट म्हणायचं आहे हे अप्पर लिमिट. लोअर लिमिट ठेवलं आहे 0 अप्पर लिमिट ठेवलं आहे एक्स. सुरुवातीला हे पुढे सोडवत असताना पुढच्या स्टेपमध्ये सोडवत असताना अप्पर लिमिट एकदा ठेवायचं आहे एक्सच्या ऐवजी मध्ये मायनस साईन आणि नंतर लोअर लिमिट ठेवायचं. जर अप्पर लिमिट ठेवलं तर के इन ब्रॅकेट एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय 2 मायनस 0 ठेवलं 0 झाला. सो डब्ल्यू इज इक्वल टू 1/2
के एक्स स्क्वायर, बट के इज इक्वल टू एम ओमेगा स्क्वेर, ही किंमत नेक्स्ट स्टेप मध्ये ठेवायचे. सो दिस वर्क डन इज स्टोर्ड इन द फॉर्म ऑफ पोटेंशियल एनर्जी. सो देअरफोर पोटेंशियल एनर्जी इज इक्वल टू 1/2 kx². सो पोटेंशियल एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एक्स स्क्वेर, के रिमेन्स कॉन्स्टंट, बट के इज इक्वल टू एम ओमेगा स्क्वेर. पोटेंशियल एनर्जी इज इक्वल टू 1/2 m² x². सो दिस इज एन एक्सप्रेशन फॉर पोटेंशियल एनर्जी ऑफ ए पार्टिकल परफॉर्मिंग लीनियर SHM. सो दिस पोटेंशियल एनर्जी वी हैव टू फाइंड आउट एट मीन पोजिशन एंड एट एक्सट्रीम पोजिशन. सो एट मीन पोजिशन डिस्प्लेसमेंट x इज इक्वल टू 0. सो देयरफोर पुट x इज इक्वल टू 0 इन दिस इक्वेशन. सो पोटेंशियल एनर्जी बिकम्स 0. एंड एट एक्सट्रीम पोजिशन पुट x इज इक्वल टू a. सो पोटेंशियल एनर्जी बिकम्स 1/2 m² ए स्क्वेर. ज्या ठिकाणी पोटेंशियल एनर्जी मैक्सिमम आहे त्या ठिकाणी काइनेटिक एनर्जी 0 आहे. ज्या ठिकाणी काइनेटिक एनर्जी 0 आहे त्या ठिकाणी पोटेंशियल एनर्जी मैक्सिमम आहे. फॉर एग्जांपल या अगोदर आपण काइनेटिक एनर्जी मध्ये पाहिलं आहे, ॲट मीन पोजिशन काइनेटिक एनर्जी ही मीन पोजिशनला मैक्सिमम होते, इथं काइनेटिक पोटेंशियल एनर्जी 0 झाले. जर पोटेंशियल एनर्जी आणि काइनेटिक एनर्जी जर बेरीज केली, व्हिच ऑलवेज कॉन्स्टंट, we have to see in the next part. So therefore total energy of the particle performing SHM is nothing but sum of kinetic energy plus potential energy. Put the values of kinetic energy 1/2 m² in bracket a² - x² plus 1/2 m² x² by solving this above equation we get 1/2 m². या ठिकाणी इथं 1/2 m² इथं 1/2 m² कॉमन घ्यायचं आहे, कारण कॉन्स्टंट आहे इथं, कॉमन आहे म्हणून कॉमन घेतलं. कंसात काय राहिलं मग, हे व्हेरिएबल आहे म्हणून कंसात राहिलं a² - x² + x² हे प्लस एक्स स्क्वेअर आणि मायनस एक्स स्क्वेअर कॅन्सल होतं. मग टोटल एनर्जीचा फॉर्म्युला काय येतो, तर 1/2 m² a² आता इथं व्हेरिएबल नाही आहे. टोटल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी ह्या एक्सप्रेशनमध्ये फक्त व्हेरिएबल टर्म काय होती, तर एक्स होतं. ॲम्प्लिट्यूड कॉन्स्टंट आहे, एम पार्टिकलचं मास कॉन्स्टंट आहे, ओमेगा स्क्वेअर कॉन्स्टंट आहे. तर टोटल एनर्जीच्या फॉर्म्युल्यामध्ये सर्व कॉन्स्टंट किमती आहेत, व्हेरिएबल टर्म एकही नाही. एम कॉन्स्टंट आहे, मास ऑफ द पार्टिकल, एकदा मास बॉडीचं कन्सिडर केलं की ते बदलत नाही. ओमेगा स्क्वेअर म्हणजेच के अपॉन एमची व्हॅल्यू आहे, तीसुद्धा कॉन्स्टंट राहते. ॲम्प्लिट्यूड एकदा लिनियर पाथ कन्सिडर केला की ॲम्प्लिट्यूडसुद्धा कॉन्स्टंट राहतं. म्हणून ह्या फॉर्म्युल्यामध्ये सर्व कॉन्स्टंट किमती आहेत, म्हणून टोटल एनर्जी आपल्याला मेन पोझिशनला काढता येणार नाही, एक्स्ट्रीम पोझिशनला काढता येणार नाही. जी मेन पोझिशनला आहे, एक्स्ट्रीम पोझिशनला आहे किंवा कोणत्याही पॉईंटला आहे, ती तेवढीच राहणार आहे. सो दिस रिमेन्स कॉन्स्टंट. सो दिस इज द मेन डेरिवेशन ऑर मेन फॉर्म्युला फॉर टोटल एनर्जी ऑफ ए पार्टिकल परफॉर्मिंग लिनियर SHM. इथपर्यंतचा जो पार्ट आहे हा मूळ पार्ट आहे. तर हा जो आहे तो वाढवलेला, एक्स्ट्रा क्वेश्चन जर विचारले तर हा पुढचं डेरिवेशन सोडून दाखवलेला आहे. ओमेगा इज इक्वल टू 2πn आपण किंमत ठेवायची, ओमेगा स्क्वेअर करून ठेवायची किंमत, ओमेगा स्क्वेअर केले तर 4π² m² होईल. ही किंमत 5 नंबर इक्वेशनमध्ये ठेवली तर टोटल एनर्जी इज इक्वल टू 1/2 m ला m तसंच ठेवला, 4π² m² a². या ठिकाणी एम कॉन्स्टंट आहे, पाय कॉन्स्टंट आहे, ए कॉन्स्टंट आहे, 4, 2 कॉन्स्टंट आहे. सो वी कॅन से दॅट टोटल एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एन स्क्वेअर. 2π² रिमेन्स कॉन्स्टंट, पाय इज रिमेन्स कॉन्स्टंट. सो देअरफोर टोटल एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ द फ्रिक्वेन्सी. म्हणून क्वेश्चन असा विचारला जातो, शो दॅट टोटल एनर्जी ऑफ ए पार्टिकल परफॉर्मिंग लिनियर SHM इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ द फ्रिक्वेन्सी. असा क्वेश्चन आला तर इथपर्यंत ते ॲन्सर लिहायचं आहे. नेक्स्ट, इफ वी कन्सिडर द फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट देन इक्वेशन बिकम्स टोटल एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ द ॲम्प्लिट्यूड. सो दिस इज द
relation or conclusion on this article. Thus, energy of particle performing SHM is directly proportional to formula मध्ये काय काय आहे ते घ्यायचं आहे. directly proportional to its mass आहे, square of the frequency of oscillation आहे आणि square of the amplitude of SHM आहे. ह्या तीन टर्म्सचं relation total energy बरोबर आहे हे फॉर्म्युल्यावरून लिहिलेलं आहे. क्वेश्चन जर विचारलेला असेल यावर आधारित तर अशा पद्धतीनं obtain an expression for energy of particle performing linear SHM. Also show that it is directly proportional to first square of the amplitude, second square of the frequency. हा लॉन्ग क्वेश्चनमध्ये विचारलं हा लॉन्ग क्वेश्चनमध्ये येतो. तर यानंतरचं जे आर्टिकल आहे ते या आर्टिकलवर आधारित शॉर्ट आन्सरमध्ये विचारलं जातं यावर आधारित असं एक आर्टिकल आहे ते म्हणजे कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी इन SHM. कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी मीन्स कॉन्झर्वेशन ऑफ टोटल एनर्जी. इथपर्यंत तुम्ही अगोदर पाहिलेलं आहे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. त्याचं स्टेटमेंट काय आहे तर एनर्जी नायदर बी क्रिएटेड नॉ डिस्ट्रॉईड बट इट कॅन बी कन्व्हर्टेड इनटू वन पार्ट ऑफ एनर्जी इनटू अनदर पार्ट बट टोटल एनर्जी रिमेन्स कॉन्झर्व. कोणतीही एनर्जी असेल तर ती कन्व्हर्ट होते, कॉन्स्टंट असते, परंतु कॉन्झर्व असते, बदलत नाही. तोच नियम इथं या ठिकाणी आपल्याला लिनियर SHM-मध्ये सुद्धा प्रूव्ह करून पाहायचा आहे. आता या ठिकाणी लिनियर पाथवरती तीन पोझिशन आपल्याला माहिती आहेत, मेन पोझिशन, राईट साईड एक्स्ट्रीम पोझिशन, लेफ्ट साईड एक्स्ट्रीम पोझिशन, आणि या तीन सोडून मध्ये कुठलीही एक पोझिशन कन्सिडर केली तर त्याला ॲट एनी पोझिशन म्हणायचं. जर ह्या तीन पॉईंटवरती जर टोटल एनर्जीचा फॉर्म्युला कॉन्स्टंट आला तर आपण असं म्हणू शकतो की टोटल एनर्जी रिमेन्स कॉन्स्टंट. कॉन्स्टंट मीन्स कॉन्झर्व. आणि जर कॉन्स्टंट आल्या तर आपण म्हणू शकतो की टोटल एनर्जी ऑफ ए पार्टिकल परफॉर्मिंग लिनियर SHM इज कॉन्स्टंट ऑर कॉन्झर्व. सो दिस इज द पाथ ऑफ द लिनियर SHM ॲट एनी पॉईंट. मीन्स क्यू पॉईंट कन्सिडर केला आहे, क्यू पॉईंट कन्सिडर करायचा, बी पॉईंट कन्सिडर करायचा, ओ पॉईंट कन्सिडर करायचा. या तीन पॉईंटला टोटल एनर्जी जर रिमेन्स कॉन्स्टंट आली तर आपण असं म्हणू शकतो की कोण टोटल एनर्जी कॉन्स्टंट आहे आणि ते दाखवायचं आहे आपल्याला या ठिकाणी. म्हणजे ॲट एनी पोझिशन जी कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी आपण काढलेले आहेत मेन फॉर्म्युले. कायनेटिक एनर्जीचा 1/2 m ω² इन ब्रॅकेट a² - x² पोटेन्शियल एनर्जीचा 1/2 m ω² x² हे ॲट एनी पोझिशनचे फॉर्म्युले काढले. ज्या ठिकाणी एक्स आहे ते ॲट एनी पोझिशनचे फॉर्म्युले आहेत. म्हणून ते दोन फॉर्म्युले कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जीचा ॲट एनी पोझिशनला वापरायचे आहेत आणि त्यावरून टोटल एनर्जी काढायचे. सो कायनेटिक एनर्जी ऑफ ए पार्टिकल परफॉर्मिंग लिनियर SHM ॲट एनी पोझिशन इज 1/2 m ω² a² - x² अँड पोटेन्शियल एनर्जी इज 1/2 m ω² x² वी ऑलरेडी डिराइव्ड इट. सो देअरफोर EQ मीन्स ॲट क्यू पॉईंट, ई मीन्स टोटल एनर्जी. सो EQ इज इक्वल टू टोटल एनर्जी, ई इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी. पुट दीज अबव व्हॅल्यूज इन दिस इक्वेशन वी गेट 1/2 m ω² 1/2 m ω² कॉन्स्टंट आहे म्हणून बाजूला घेतला. कंसामध्ये काय राहील मग a² - x² + x² कॅन्सल झालं. राहिलं काय मग 1/2 m ω² a² फर्स्ट इक्वेशन इक्वेशन कन्सिडर केलेलं आहे. हे जे आहे हे आपण सोडवलेली टोटल एनर्जी जी आहे ती कुठल्या पॉईंटला आहे, ॲट एनी पोझिशन म्हणजे क्यू पॉईंटला आहे. आता या ठिकाणी आपल्याला मीन पॉईंट आणि कोणतीही एक एक्स्ट्रीम पोझिशन कन्सिडर करून दोन आणखीन फॉर्म्युले डिराईव करायचे. त्यापैकी पुढचा ॲट पॉईंट ओ मीन्स ॲट मीन पोझिशन. ॲट मीन पोझिशन एक्स इज इक्वल टू झिरो. सो देअरफोर कायनेटिक एनर्जी बिकम्स 1/2 m ω² a² पुट दी व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू झिरो इन दिस इक्वेशन. सो इक्वेशन ऑफ कायनेटिक एनर्जी बिकम्स 1/2 m ω² a² देन नेक्स्ट पोटेन्शियल एनर्जीचा जनरल फॉर्म्युला जो आहे तो 1/2 m ω² x² पुट एक्स इज इक्वल टू झिरो देन फॉर पोटेन्शियल एनर्जी बिकम्स झिरो अँड द टोटल एनर्जी इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. सो दिस इज इक्वल टू 1/2 m ω² a² प्लस झिरो. सो दिस इज नथिंग बट टोटल एनर्जी ॲट मीन पोझिशन मीन्स ॲट ओ पॉईंट इज इक्वल टू 1/2 m ω² a² इक्वेशन बी कन्सिडर केलं आहे ते ए म्हणजे ॲट एनी पॉईंटला.
बी इक्वेशन ऐट ओ पॉइंटला. नेक्स्ट ऐट पॉइंट ए और बी, ए पॉइंट एक्सट्रीम पोजिशन्स है, बी पॉइंट सुद्धा एक्सट्रीम पोजिशन्स है, झीरोपासून ए आणि झीरोपासून बी या ठिकाणचं जे अंतर आहे ते म्हणजे ॲम्प्लिट्यूड, म्हणून एक्स इज इक्वल टू ए कन्सिडर केलं आहे. देअरफोर कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू वी नो दॅट वन हाफ एम ओमेगा स्क्वेअर इन ब्रॅकेट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. एक्सची किंमत ए ठेवली असता ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर होईल, कायनेटिक एनर्जी झिरो येते, ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर, कायनेटिक एनर्जी झिरो झाली. आता पोटेन्शियल एनर्जी काढायची आहे. पोटेन्शियल एनर्जीचा जनरल फॉर्म्युला जो आहे तो वन हाफ एम ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. एक्स इज इक्वल टू ए किंमत ठेवली, पोटेन्शियल एनर्जी आली वन हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. टोटल एनर्जी इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. पुट दीज व्हॅल्यूज ऑफ कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी, द टोटल एनर्जी बिकम्स ऑल्सो वन हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर, इक्वेशन सी. फ्रॉम इक्वेशन ए, इक्वेशन बी, इक्वेशन सी, टोटल एनर्जी रिमेन्स कॉन्स्टंट. फॉर्म्युलासारखा आलेला आहे वन हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर, म्हणून आपण म्हणू शकतो की टोटल एनर्जी काय झाले, कॉन्स्टंट आहे. फ्रॉम इक्वेशन वन सॉरी ए बी अँड सी इट इज क्लिअर दॅट टोटल एनर्जी ॲट क्यू पॉईंट, टोटल एनर्जी ॲट ओ पॉईंट, टोटल एनर्जी ॲट ए पॉईंट, टोटल एनर्जी ॲट बी पॉईंट, दिस इज इक्वल टू वन हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. आणि सर्व पॉईंटला ही टोटल एनर्जी कॉन्स्टंट आल्यामुळे विच इज इक्वल टू कॉन्स्टंट लिहिलेलं आहे. दस एनर्जी इन एस एच एम इज कॉन्झर्व्ड, कॉन्झर्व्ड ऑर कॉन्स्टंट. हेन्स द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी इन एस एच एम इज ऑल्सो प्रूव्ड. क्वेश्चन ऑन दॅट आर्टिकल इज शो दॅट एनर्जी इन लिनियर एस एच एम इज कॉन्झर्व्ड. दिस क्वेश्चन कॅरी टू ऑर थ्री मार्क्स, इट इज ए सिम्पल, व्हेरी सिम्पल क्वेश्चन. आता या ठिकाणी टोटल एनर्जी कॉन्स्टंट कशी असते, फॉर एक्झाम्पल एक जी आय एफ इमेज या ठिकाणी दाखवलेली आहे, सिम्पल हार्मोनिक मोशन आहे, टोटल एनर्जी स्प्रिंगचं आर्टिकल आहे, स्प्रिंग परफॉर्मिंग लिनियर एस एच एम असं दाखवलेलं आहे. टोटल एनर्जीची तर कॉन्स्टंट व्हॅल्यू फॉर एक्झाम्पल दाखवलेली आहे, कॉन्स्टंट व्हॅल्यू किती आहे 0.28124 U, ही कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. इथं कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी कशी बदलत जाते या पद्धतीनं दाखवलेली आहे. बघा एक्स्ट्रीम पोझिशन आलं की कायनेटिक एनर्जी झिरो होते, एक्स्ट्रीम पोझिशन आलं कायनेटिक एनर्जी झिरो होते, पोटेन्शियल एनर्जी त्याच वेळेस जिथं कायनेटिक एनर्जी झिरो होती तर पोटेन्शियल एनर्जी मॅक्झिमम, हे कमी जास्त ह्या व्हॅल्यू दोन्ही कॉन्स्टंट राहतात, परंतु दोन्हींची बेरीज म्हटलं तर कॉन्स्टंट राहते. एक जी आय एफ इमेजमधून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. थँक्यू very much.